नमस्कार, मी सपना। आज आपण मिसळ पाव रेसिपी बनवणार आहोत। ही रेसिपी मी माझ्या मुलीच्या बर्थडेसाठी बनवलेली होती। सर्व गेस्ट हे खूप खुश झाले मिसळ पाव तरीदार हे खाऊन, त्यामुळे मी ठरवले की ही तुमच्याबरोबर शेअर करते। मिसळ पाव ही एकदम तरीदार असेल तर लोक आवडीने खातात। आपण आता ह्या रेसिपीसाठी जे साहित्य लागले ते बघून घेऊया। मी इथे कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे। हे कांदा हे मी भाजून घेतलेला नव्हता, कच्चाच होता। ही मोड आलेली मटकी मी अर्धा किलो घेतलेली आहे। अर्धा किलो टोमॅटोची प्युरी केलेली आहे मिक्सरमध्ये, आणि कांदा हा 1 किलो घेतलेला होता, त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे। हे सर्व साहित्य आपल्याला मिसळ पावसाठी लागणार आहे। मी एका भांड्यामध्ये तेल ओतून घेणार आहे। त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, आणि हळद टाकून घेणार आहे। हे सर्व तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे। नंतर आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा। हा मी कांदा टोमॅटोची प्युरी केलेली होती, ती पूर्ण तेलामध्ये टाकून चांगली परतवून घेणार आहे, तेल सुटेस तोपर्यंत। कांदा हा चांगला परतला पाहिजे, कारण आपण तो भाजून टाकलेला नाहीये। तर अशीच प्युरी केलेली आहे मी मिक्सरमध्ये। नंतर जे आपण टोमॅटोची प्युरी केलेली होती ती सुद्धा ह्या मसाल्यामध्ये टाकून चांगली हलवून घ्यायची, म्हणजे कांद्यामधला आणि टोमॅटोमधला कच्चेपणा हा निघून गेला पाहिजे। मस्त अशी तरीदार मिसळ होण्यासाठी हे सतत हलवले पाहिजे, आणि तेल सुटेस तोपर्यंत मसाल्याला पूर्ण हे हलवत राहायचे। नंतर मी लाल तिखट माझे घरचेच होते ते टाकलेले आहे, त्यामुळे खूपच छान हा असा मिसळला कलर आला होता। बघा, हे सतत मसाले हलवत राहायचे। या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील। आता ही मटकी सुद्धा ह्या मसाल्यामध्ये चांगली अशी परतवून घ्यायची। बघा, मसाल्याला सुद्धा तेल सुटत आलेले आहे। छान अशी चांगली परतवून घ्यायची, त्यामुळे आपली मिसळ ही तरीदार होते। बघा, पाणी आपल्याला पाहिजे तेवढे मी ओतून घेतलेले। मी 10 ते 12 लोकांसाठी ही मिसळ बनवलेली होती, म्हणून मी एवढी बनवलेली आहे। पाणी आपण कितीही ओतू शकतो, कारण मिसळ ही आपली पातळच असते। तरी बघा किती छान आलेली आहे। त्यामुळे मसाले हे सतत हलवत राहिले पाहिजे। चांगले परतवून घेतले तर आपल्या मिसळला छान कलर येतो। मी एका भांड्यामध्ये तरीवरची होती ती वेगळी काढून घेतलेली होती, आणि जो मटकीचा रस्सा होता तो वेगळ्या भांड्यात काढून घेतलेला होता। कांदा ही छान असा कट करून घेतलेला होता, बारीक कोथिंबीर आणि लिंबू। हे बघा, तरी ही मी वेगळी काढून ठेवलेली आहे। आपली ही रेसिपी तयार झालेली आहे। तुम्ही ही नक्की करून पहा। आमच्याकडे जे गेस्ट आले होते त्यांना खूप आवडली ही मिसळ पाव, त्यामुळे जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि वरती दिलेल्या बेल आयकॉन वरती क्लिक करायला विसरू नका। थँक्यू।